आणि पिंपळगाव शहर आणि पिंपळगावच्या परिसरामध्ये वारंवार होणाऱ्या चोऱ्यांबाबत तक्रारी दाखल होत होत्या। त्याच्यामध्ये आम्ही पिंपळगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांची सर्वांची मीटिंग घेऊन त्या चोऱ्या उघडकीस आणण्यासाठी आम्ही सामुदायिक प्रयत्न करण्याचे निर्देश दिले होते। त्यानुसार त्याच्यामध्येच एक 4 तारखेला रात्री पिंपळगाव शहरात अगदी भर चौकामध्ये जिथे चहल-पहल असते, सतत मनुष्याची माणसांची वर्दळ असते, अशा ठिकाणी जिओ शोरूममध्ये चावीने लॉक उघडून आतमध्ये प्रवेश करून एक लॅपटॉप, 5 टॅब, राउटर्स आणि 8 मोबाईल आणि चार्जर असे जवळजवळ 2,12,000 रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी चोरून नेला होता। रक्कम चोरीस गेलेली जी मालाची किंमत होती ती खूप होती। त्याच्यानुसार आम्ही परत इथे भेट देऊन परत अधिकाऱ्यांची मीटिंग घेऊन सर्व परिस्थिती समजून घेऊन गुन्हा कोणी केलेला असेल याबाबत नियोजन करून पिंपळगाव पोलिसांनी KPI वाघमारे, PSI पवार आणि त्यांची टीम यांनी रात्रीतून राहुल दिगंबर राऊतराय आणि किरण बल्लू पवार या आरोपींना डिटेन करून आणि नंतर इंट्रोगेशन नंतर अटक करून त्यांच्याकडून 24 तासाच्या आत 100% 100% मुद्देमाल रिकव्हर केला। ही अत्यंत त्यांची मी अभिनंदन करतो आणि खूप वाखाणण्याजोगी कामगिरी केलेली आहे। छोट्या पोलीस स्टेशनला एवढी मोठी कामगिरी कधी होत नाही, परंतु त्यांनी हे जनतेसाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते अगदी कौतुकास्पद आहेत। त्याचप्रमाणे त्यांनी मागील 8 दिवसामध्ये 1 घरफोडी आणि 2 चोऱ्या डिटेक्ट केलेल्या आहेत। असंच पिंपळगाव पोलीस स्टेशनकडून जनतेसाठी सेवा होईल अशी मी आपल्याला ग्वाही देतो। सर्व टीमचे आभार, अभिनंदन, कौतुक करतो। आपण इथे आलात, आपले आभार, धन्यवाद। किरण बल्लू हा पाचोऱ्याचाच आहे। पाचोऱ्याचा आहे का? हां, दोघं मित्र आहेत आणि हा राहुल निंबोरीचा राहणार आहे, पण तोही पाचोऱ्याचाच राहतो। दोघं पाचोऱ्यावर राहतात। हां, पोलीस आहेत आमचे सहकारी अंमलदार, त्यांनाही असं सुचवायचं आहे की अरे